फुगड्यांक फुगडी आहे संध्याकाळी येणार आहेस ना? नाही जेवण झाल्यावर बघ, आता मी सांगायचं काम केलं. नाही रे वेळ नाही काय वेळ नाही वेळ नाही नाही रे वेळ नाही डायरेक्ट नाही रे वेळ नाही नाही प्रेमात त्याच्यात सांग. झालं हे प्रेमात झालं पण नाही रे वेळ थांब, नाही थांब. कारण उद्या कर्जे करून जायचे त्याच्यात सांग. थांब, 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 थांब. याच्यात थांब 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 जरा याच्यात सांग. 11 वाजे जागा तुका जागरण नाही उद्या पुन्हा जागरण होणार आधी एक तर बरं नाही ते अजून तब्येत बरोबर बिघाड सगळं बरोबर आहे. तू यांच्यात सांग यांच्यात माका रिप्लाय करूचा लागता. माका जमणार नाही फुगडी सांग सांग. सांग. माका जमणार नाही काय पुढचं काय फुगडी घालू अरे ए अरे ते बघ कोण आले अरे ज्यांना वाट गावत नव्हती त्यांना आज वाट गावली. दीपाली राणे. अरे हे काय अरे पाया पडलात प्रसाद देते अरे थांब. अरे धर गो प्रसाद धर बसा अकडे बस को ये बस तुक्का दे देते मी नेम अरे मी खायत होते आधी बघू जा बघ तू रसा काय आत्ता किती आहे ये कलर्स ऑफ कोकणच्या खरंच तुझं स्वागत आहे. काय आणलं नेलं का मागडला आमका काय आणलं की का आम्ही वाट बघताव कधीपासून खरवस बिरवस म्हटलं घेऊन येणार म्हटलं तयार राहा खाऊक त्या दोघांना सांगता खाऊक तुम्ही तयार राहा म्हणून तर चतुर्थीक ना ते काय 2 दिवसात खयचो साहेबार राजा दिल्या तुका साईच्या साहेबान राजा दिल्या नाही साहेबान म्हटलं खायच्या राजा दिल्या नाही 11 दिवसाचा गणपती मग चाललंच ना एका दिवसासाठी किती दिवस काय नाही दुसरं जॉब बघायचो लगेच ते गणपतीक जाताना गारानाच घालून जाऊचा लागता बाबा आता इलय तुझ्यासाठी माका नोकरी मिळा कवी रजा नाही घेणार ते फक्त 11 दिवस तुम्ही बाकी मजा करून घेत असतात. अरे माकडला डबो बघ मी पिशे आणूक जायत होते खरवसाची रोज आणलं होय जेव्हा होतं तेव्हा डायरेक्ट खरवच बनवता जेव्हा तेव्हा होतं तेव्हा येईलच बोलवलं माका वाटतं घर विचारी दिला माहिती नाही अरे काय तुमका सांगणार वाटे समजतं ते अरे पुणे सरळ कोल्हापूर सगळी माणसं आपल्याकडे डायरेक्ट घराकडे बरोबर न विचारता ते तुम्ही ते व्हिडिओत बघत असत ते सारे. मग तुम्ही म्हणजे हे बघित ना तुमच्या वाडीतली तुम्ही येत नाही म्हणजे बघ. त्याचे. गो ही माझी बायको हा ह्याच ता फोनवर बोलत होता आता एका वाटला कोण दीपाली राणे अरे बघ ते बघ कसे हे तुका मुंबईत गोंडे नाही मिळणार ते का नाही गमले विनू सांगता ना मोठ छोटे मिळतात ते असे या नसतात हा ते असे नाही त्यांचा या पाकळी गोल नसतात हा मी पाठवते तू मुंबईत बिझनेस कर डायरेक्ट गाडीवर ना तसं तुका बिझनेसची आवड आहे ना. लाल नाही आमचे लाल लावले लाल झालेच नाही कोण आली आहे अरे ही बघ माझ्याकडे ककडे बघ इकडे बघ कॅमेऱ्यात अरे त्या बघ बघ जाता का नाही त्याचं पॅटर्न ठरलेलो ते कर त्यांच्याकडे जातं. ना तो तो कसं माहितीये तो गोऱ्या माणसाकडे लगेच फटाक्कन जाता काय रे. काय होऊ शकतं ते होय बाबल्याचं निरीक्षण आहे आता बाबल्या हिला तो आपल्याकडे जात नाही. जायत नव्हतो पहिल्यांदा माझ्याकडे नाही येत का ह्याच्याकडे येत नाही म्हणजे हो कोणतंही जाऊन त्या का सारखं म्हणजे फुगवी चला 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 त्या निमित्ताने इली बाकी तुझी बाय बाय कर बाय बाय कर बाय बाय कर का बाय बाय कर होय होय येता काय म्हणता ह्या कोणतरी वेगळा दे काय म्हणता पुढच्या वर्षी लवकर या तर मित्रांनो आज बऱ्याच दिवसांनी आणि बऱ्याच वर्षांनी म्हणजे बऱ्याच वर्षांनी येतात हा म्हणजे बघितलं असाल ज्याचे लग्नाचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत अख्ख्या लग्न पूर्ण स्टोरी आहे तिची लग्नाची सगळी तिची एकदा मुलाखत घेणार आहे मी पण ती येत नाही ती म्हणजे ही बघा ही श्रद्धा सध्या आम्ही त्याका सध्याच म्हणतो आणि ह्या सध्याचा पारजे ह्या संपल सध्याचं लगीन बघा नाही बघितलं असतं लग्न बघा अरे वा सध्या मग पाहुणी मंडळी अगं काय लागतास कसली ही बघा ही सगळी सध्या पलटण घेऊन येतात सगळ्यांना ही बघा ही सगळी वळवण्यातली आहेत आणि आज सध्या बरोबर इली आहेत
अगो दिसतला तेव्हा आणखी 2-3 फॉलोअर्स वाढतले. काय ग सध्या अगं सध्या अगं आता तू आलीस म्हणून मी पुन्हा एवढं शूट करू बॉडी घातले नाही तर माझा पुस्तक वाचूचा होता. काय म्हणते कशी आहे बरी आहे बऱ्याच दिवसांनी आली आहेस तू. सबस्क्रायबर खुश होती. नाही बऱ्याच दिवसांनी आली आहे म्हणून म्हणतोय. येऊन गेलं हो तर श्रद्धा कुठे हो तर बघलंस तरी बघूसच ना. म्हणजे तू राहतच नाही. मग येतो आम्ही. हो त्या दिवशी आम्ही धावपळीत जिला काढलंच नाही का? कशीच गेलो माहिती आहे का? शाळा काय मी नव्हताच तेच घरात. म्हटलं येते आणि पळत पळत सुटते ते. जेव बिव घ्यायचं एक दिवस रवा घ्यायचा मामाकडे इलाज तर काय झाला हा तुका काय मामाचं घर दिसत नाही की हा ते पानाचा एवढा ताट ठेवलेला. जेव घ्यायचा होता. वाडी नाही ही कोण ही कोण मग बोलले. ही तिची जाव ही- तिची जाव तिका कॅमेरा मुंबईत बघते पण ती दडावली. अरे बघतली उलट दिसतली ही बघा. अरे ही कधी गेली तिकडे कलर्स ऑफ कोकणवाल्यांका भेट ठेवलेली. अरे काय काय तुम्ही सांग ना. येतोय मी येतोय एका मुंबईवाल्यांचा वास येता लगेच. कशा कट करायचा. आता वर सांगितलं झाली कट करायचा मग तसा सट ठेवू सगळे काय. खुश होणार आता. श्रद्धा आली सगळे खुश. आता एवढा बिता बियाला अगं तू जर नाही आलीस फुगड्यात म्हणून सांग तिला. ऐ, फुगडी आहे. तू जर नाही आलीस तर बघते मग तुला मी. जा, तू ये बघ फक्त बघते मी तुला. लांबना बाय बाय नाही करायचा हा. जवळ ना करायचा. लांबना कोण पण करताय बघ. हे बघ इकडे बघ पुढे बोलणार की ती. आंटी अरे ही बघ कोण आली. ही बघ कोण आली कोण आली. ही बघ पुष्पा आली. काय ग काय आणलंस. काय नाही आणलं गं. अरे मग अशीच आलीस. हो. अरे काय सांगणार तुला. मग फुगड्या आहेत तुला तुला यायचं आहे. हा तू घालू की नको किंवा ताच विषय नाही. कसा ना उद्या पुन्हा करून अरे पण कर्जनचा विषय काय हा? जागरण होतं. साडी मस्त आहे ना. मस्त बेडक. हिला प्रसादी देऊया. मोदक खा वा येलो. थांब ना दोन. एवढं नको. अरे खा ग. ते का नको घास. ते काय नाही. ते पिंच तांदूळ घालून ठेवा. तुझ्या लावूया. दरा एवढं नको. मग काय आणलंच काय बाबा इलय. थांब ये तू कसं घेते तकडे कोण नाही तकडे कोण नाही. ती मग मी जाईन खाली तेव्हा आण. अकडे त्या गणपतीच्या वेळी. काय? तुला खास आमंत्रण आहे. फुगडेला यायचं आहे. फुगडे आहे रात्री नाही जर आलीस. ती बघ ती बघ सबस्क्रायबर इले तुमच्याकडे. तू काही फिरत तुमच्या घराकडे पाठवलं. ही बघ ते बघिले. ही पुष्पा हा ही रील विल बनवते ना ती ही ती सगळे सबस्क्रायबर तकडे तुमच्या तुमच्या घरात. तकडे बनवली. आकडे पाया आणि तुका मी फोन लावणार होते की मॅडम तुम्हाला भेटायला येतात. तुका भेटाक गेली हो. एका रामनाथला चढवा म्हणून तुका ठेवलं. हे विशेष भाग म्हणजे तो फुगडी आहे ना. एका फुगडी घालू घेऊ दे किंवा नको येऊ दे. येणार की नाही तर पहिला माका ना. हरी तुका विचारतील का आली नाही पुष्पा. अरे मी सांगायचं काम करतोय. त्याच्या समोर सांग म्हणजे त्याला कळत हे इथे इथे उजेडात ये ग. अय्ये पटकन अय्ये आता तयावर सांगत होते. हो अगं काय आम्ही बोलतोय. अय्ये हा अय्ये पिशवी घेऊन. उजेड पडत आहे. ता कर ता काम चालू आहे. फुगड्यां फुगडी करा आहे संध्याकाळी येणार आहेस ना. नाही जेवण झाल्यावर. बघ आता मी सांगायचं काम केलं. नाही रे वेळ नाही. काय काय वेळ नाही. वेळ नाही. नाही रे वेळ नाही डायरेक्ट नाही रे वेळ नाही नाही प्रेमात झालं. त्याच्यात सांग. हे प्रेमात झालं पण नाही रे वेळ थांब, नाही. थांब. कारण उद्या कर्जे करून जायचे. त्याच्यात सांग. थांब, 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 थांब. याच्यात थांब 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 जरा याच्यात सांग. 11 वाजे जागं तुका जागरण. रात- उद्या पुन्हा जागरण होणार. आधी एक तर बरं नाही ते अजून तब्येत बिघाड. सगळं बरोबर आहे. तू यांच्यात सांग. यांच्यात माका रिप्लाय करूचा लागता. माका जमणार नाही फुगडी. सांग सांग. सांग. माका जमणार नाही. काय पुढचं काय फुगडी घालू. हा म्हणून तू येणार नाही. बरं, सांग. सांगितलं ना. मग परत विचारणार अगं पुष्पा दिसली नाही. आई आई गेली त्यांका घेऊन.
हजेरी लाव की हजेरी लावून जा बघूया मेनू नको. हा मेनू नंतर मेनू पुढचं हा, काम म्हणून. करायला मिळालो मेनू अरे आले आल्या पुष्पाताईला आमच्या का अगं पण तू येताना ना सासर सोडून काय घेऊनच येत ना असं काय करतेस हाय पुष्पाताई. का नाणी येत आग काय ग तुला आग आग पेटवायला जमत नाहीये नाणी येत नाही घातलेली हा. घातलेली या मग तीच घेऊन अकडे यायची. हा मग अरे आणि इकडे आमच्याकडे मेनू चाललाय काय आहे ग काय ग म्हणतोय मी आणि पुढे यार को माका कमेंट होता मोठे अरे ह्यो असं काय बोलता डाळ वडे चालले वा काहीतरी मनावर घेतलंय भारीपैकी बनव आधी माका टेस्ट करूक दे हा. पहिले त्या दिवशी माका मिळाले नाही टेकवली पेकून पेकून राहणे. बाजू बाजू ही लाकडं काढ. अरे पेटव की पण तू काय पण म्हण एकट्याने घेतलंच खरं मनावर हा एकट्याने मनावर घेतलं डाळ वडे करायचं काय ते आणलं तुला आता बघूया का टेस्ट करणार नाहीतर मांडलं. नाही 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 तसं नाही काहीतरी तू आणि पुढचा सांगत राहू तसा हा श्रद्धाने गेली तुका भेटलीच नाही ती भेटली मग? मी काय नाही लगेच ये. माका गौरीच्या पाया पडत गौरींच्या पाया पडायचा एक तर घो पण नाही घो घो काय कुठे गेले ते? ऐकतात मग काय सांगते तू येऊ नको. अगो पण येताना रिकामी येतस तू प्रत्येक होय रे, टाइम मी तकडी खाली जाऊचं होतंय म्हणूसाठी. मग मैत्रिणी भेटा नेलं ना शेगलाची भाजी होती. उद्या हवी या म्हणून सांग फोन करणी हो. चल, हे चालली चालली डिश मधनं खाऊ बी घे तरी खाऊ तरी घे अरे बाबा हे परत ती शिजून दिली आणि ती. पाया पडाक गेलोस की ह्या पुंजाव गेलो कसे सिद्धून दिले ते नाही ती हे अभिच्या हा पाया पडाक गेलो की म्हणजे आज पुंजाव गेलो. भजनाक हे जाऊ नाही दिली आणि तकडा साधी घेऊ नको काय पण जाऊ पण काय तेव्हाच खाऊचं काय हा काय तेव्हा करणार? खाईत कसं जायत नाही माझ्या फोन. जायत नाही हा गो काहीतरी विचारलं मोबाईल हातातलो हो बा. हा मग चल हे बघा अशी होत हे पाहुणे आहेत ना आमची ती अशी होत येताना येतात रिकामी येतात तर चला आत्ता भजनाची तयारी चालली आहे सगळी डाळ वडे चाललेत काय करता आणि सबस्क्रायबर आहेत त्यामुळे जरा बडबड आमची मॉप असतात वेळ नाही जरा म्हणत असाल ना तुम्ही बाबल्याक 5 मिनिटात हारून असताना असं म्हणत असाल त्या खोलीत अंदर डायरेक्ट भावना बोललीस कशी काय ते आधी मला पहिलं सांग हा मोठ्या माणसासारखी अगं ही पण तुला डायरेक्ट होय ही तुला जाते ना. नाही जाता कशी काय करते तू? नाही येते आणि पळत पळत सुटते ती. आता मोठा चोरी नाही होतो काय फोन करताना ड्रायव्हर खाऊन जा थोडं खाऊन जा काय पडलो हो राबताच किती मग तात तुमका कळत ना तुका कळलं नाही हे चालला बाय बाय करता चल टाटा बाय बाय हाय गो असा काय डुल्या यार क्या चाललं आता बघूया कधी येतलं गो पंचांग घे भटाकडे गो हे बघ, अकडे गो. या माहिती हे पोरी. आमच्या नंतर मामा येत नाही ना घराकडे मामा येत नाही. हे कारणाने- येतो गो जायचा मामा येत मामा नाही या, तुम्ही घरात असतात कोण? त्या आता हिशोबाने- त्या दिवशी इला गो, तू गो. ऐक गो, गो. पण पिंक्याडे सगळा देऊन गेलं या, घेऊन मी गेलो. बायकीचा रे गो मामा येलो बाय म्हणता खरी इले आमच्याकडे नाही इले. अगं पण पिंक्यात दिले ना नंतर अरे पण विचारलंय अरे पण दिले ना वेळ किती माका काय होतो देऊ नको मग काय तू काय देणार होतं काहीतरी देणार आता काय होता. आणण्यासाठी? आता काय नाही मग. आता बिस्किटच आणलं चल रे येईल येतो आम्ही नंतर तू येतो अरे येतो म्हटलं की बोलून जाऊ. ह्या सध्याचा चेडू 1 नंबर डामीचा चल गो सावकाश जावा तर मित्रांनो हे बघा आपले सबस्क्रायबर हे मग कशी गवले हे आमच्याच गावातील आयतन गावातील आयतनवाडीतले ते काच भेटा केल्यात राहो मग जेवण मिळून जावा मामा झालं काळं. काळू झालो लवकर यायचा जरा लवकर इला असता असतं बरोबर रिक्षा नाही ना मेन हा रिक्षा हा भेटत नाही. परत येऊ आम्ही तुझ्या चला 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 अरे फोटो काढतात ते बघ काय नाही हो का बाबू बरोबर काकीच्या बाजूला बघ कशी बघ कशी आंबा.
बरोबर ना हे विनूराव फोटो मारतात थांब थांब या परत आलात की हो नक्की नक्की चप्पल आहे तिकडे चला